आज मी तुम्हाला दाखवणार आहे गावठी घेवड्याची भाजी। हे घेवडे बघा, हे आमच्या गावाकडे ना प्रत्येकाच्या घरोघरी अंगणात किंवा मागच्या परसोमध्ये प्रत्येकाच्या घरी हा घेवड्याचा वेल असतो आणि ह्याची भाजी ना खूप चविष्ट लागते बघा। हा बघा वेगळा घेवडा आहे बघा। हा बाजारात मिळतात, बाजारात मिळतात ते वेगळे लांबडे असतात त्याच्यापेक्षा, पण हे बघा ही शेंग कशी आणि एकदम सोपा बघा अशी कशी सोलायची ते बघा। कोवळे आहेत हे। माझा एक आत्ते भाऊ आहे खोटल्याला, त्याने दिली इथे बघा ही भाजी। तर ही भाजी तर अशी सोलून घ्यायची, कारण हे काय असतात किडकी असतील ना, म्हणून आपण हे असं सोलून घ्यायचं। नंतर हे आपण चिरायचं आहे। आता हे बघा ह्याच्यावरती असे डाग आहेत, डाग असल्यानंतर आपल्याला वाटलं की खराब आहे, पण खराब नाही बघा। मला दाखवते सोलून। बाहेर त्याला तसं आहे, कारण तो घेवडा ना हे असं फळ आहे की त्याला लागते कीड पटकन। हे बघा अजिबात नाही, चांगलं आहे। तर मी आता सोलून घेणार आहे, स्वच्छ धुणार आहे आणि चिरणार आहे, आणि चिरून झालं तुम्हाला दाखवते भाजी कशी होती ती। आणि ही भाजी विशेष म्हणजे ना जे गुरुचरित्राचं पारायण वगैरे करतात किंवा दत्त जयंती वगैरे असते त्यावेळेला ही भाजी लोक अवश्य करतात, कारण ही भाजी गुरुदत्तांना किंवा स्वामी समर्थांना खूप आवडीची भाजी आहे ही। तर ही भाजी आता तुम्हाला, आणि त्यामुळे चविष्ट होते, आपण त्या भावना धरून मनात करतो ना त्याच्यामुळे। तर आता ही भाजी तुम्हाला मी ही बघा अशी सोलून घ्यायची। हे गरसुद्धा सुंदर लागतात, हे शिजले ना की हे बटाटासुद्धा घालण्याची गरज नाही, हे चांगले शिजायला पाहिजेत फक्त गर, की मग भाजी छान चविष्ट होते याची। तर अशा प्रकारे मी भाजी सगळी सोलून घेते आणि नंतर पुढची कृती तुम्हाला दाखवते। मग अशी घेवडा मी सोलून घेतला होता ना, तो स्वच्छ धुतला आणि चांगली ही आता चिरून घेतलं। हे गर अख्खेत ठेवलं आणि ही भाजी चिरून घेतली आहे। आता याच्या फोडणीसाठी हा एक मोठा कांदा घेतला आहे, छोटासा टोमॅटो घेतला आहे आणि लसूण घेतली आहे ठेचून 5-6 पाकळ्या, आणि हा आमचा मालवणी मसाला। तर मी फोडणीला घालणार आहे बघा। पॅन ते तापत ठेवलं आहे, तर त्याच्यामध्ये 2-3 चमचे आपण तेल घालूया। तेल चांगलं तापलं की नंतर कढीपत्ता आपले बघा, थोडीशी मोहरी, जिरं थोडंसं, कढीपत्ता, थोडासा हिंग, लसूण, कांदा आणि टोमॅटो सगळं आपण हे एकदम घालूया आणि चांगलं परतून घेऊया। जास्त वेळ काय शिजत नाही ठेवायचं हे, कारण भाजीबरोबर हे शिजेल टोमॅटो आणि कांदा। हे बघा सुंदर सुवास आला आहे फोडणीचा। गुरुचरित्राचं जेव्हा पारायण करतात ना, तेव्हा ही घेवड्याची भाजी अगदी अवश्य लोक करतात, कारण ही स्वामी समर्थ आणि दत्तगुरूंची आवडती भाजी आहे। म्हणून आमच्या कोकणात ना प्रत्येकाच्या परड्यामध्ये हे घेवड्याचं झाड असतं। आता हा आमचा मालवणी मसाला जर आपण तेलावरती परतून घेऊया। थोडीशी आता हळद घालते बघा, अगदी पाव चमचा हळद। आता ही भाजी आपण थोडंसं पाणी घालून शिजवणार आहोत, कारण हे त्याचे गर आहेत ना, दाणे हे चांगले शिजायला हवेत ना, म्हणून आपण पाणी घालणार आहोत। त्याला चांगली परतून घेऊया आणि मीठ टाकूया। बघा चवीप्रमाणे मीठ घालते, आता एवढंच मीठ घालणार आहे हां, आणि चांगलं ढवळून घेऊया आणि नंतर 1 ग्लासभर पाणी घालूया आणि चांगलं 7-8 मिनटं हे चांगलं शिजायला, कारण हे भाजी शिजेल पण हे दाणे शिजायला ना वेळ लागणार आहे त्याला। आता याच्यावरती झाकण ठेवून देऊया आपण। गॅस आता मोठा करते। आता हे पाणी आटायला हवं ना, आपण झाकण ठेवून देऊ याच्यावरती 5 मिनटं आपण वाट बघूया। नंतर खोबरं आणि कोथिंबीर घातली, हे बघा कोथिंबीर आणि खोबरं, भरपूर खोबरं घालायचं आणि कोथिंबीर, की आपली भाजी तयार होईल। मग हे बघा पाणी सगळं आटलं आहे, भाजी आपलं आता शिजून तयार झाली आहे। आता हे खोबरं आणि कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटाटासुद्धा घालू शकता, पण ह्या जास्त गर असल्यामुळे मी याच्यामध्ये बटाटा घातला नाही आहे। हे बघा
तर अशा प्रकारे ही आपली घेवड्याची भाजी जेव्हा आपण नैवेद्यासाठी आपण करू शकतो. आणि झटपट होणारी 10 मिनिटात भाजी होते ही तयारी बघा. तर अशा प्रकारे तुम्ही भाजी करून बघा. तर मित्रांनो, स्वामी समर्थांच्या आवडीची घेवड्याची भाजी ही तयार झालेली आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे भाजी नक्की करून बघा. ती कशी झाली हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.